नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आज आपण स्पेशल बर्थडे व्हिडिओ बनवणार आहोत। मित्रांनो, तुम्हाला थंबनेल आणि टायटल बघून कळलंच असेल की आजचा व्हिडिओ कशावरती होणार आहे। मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवायला खूप जास्त सोपा आणि एकदम जबरदस्त होणार आहे। या व्हिडिओमध्ये खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला या व्हिडिओतले कसे शेक इफेक्ट वापरायचे आणि हा व्हिडिओ कसा बनवायचा हे अगदी सोप्या पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये सांगितलेलं आहे। आणि याचबरोबर या व्हिडिओचे सर्व मटेरियल अगदी तुम्ही फ्रीमध्ये आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समधून डाउनलोड करू शकता। डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच तुम्हाला वेबसाईट भेटेल। वेबसाईटवरून मटेरियल डाउनलोड करण्यास तुम्हाला कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम आलाच डिस्क्रिप्शनमध्येच हाऊ टू डाउनलोड मटेरियल हा व्हिडिओ बघा। तो व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला वेबसाईटवरून मटेरियल डाउनलोड करण्यास कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही। आणि याचबरोबर या व्हिडिओमध्ये मी जे तुम्हाला ॲप वापरलेलं आहे तर ते आपलं अलाइट मोशन हे ॲप आहे। हे अलाइट मोशनचं लेटेस्ट मोड ॲप मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड केलेलं आहे। तिथून तुम्हाला हे लेटेस्ट मोड ॲप डाउनलोड करायचं आहे। टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। तिथून तुम्हाला तो चॅनल जॉईन करायचा आहे आपला टेलिग्रामचा, आणि तिथे पिन केलेल्या मेसेजमध्ये तुम्हाला आपला अलाइट मोशनचं लेटेस्ट मोड ॲप भेटून जाईल। तर याचबरोबर हा व्हिडिओ बनवताना तुम्हाला कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम आलाच तुम्हाला इंस्टाग्रामवरती देखील मेसेज करू शकता। इंस्टाग्रामची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। तर चला मित्रांनो, आपल्या आजच्या जबरदस्त व्हिडिओचा डेमो बघून घेऊयात। तर मित्रांनो, अशा प्रकारचा जबरदस्त व्हिडिओ बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर तुम्हाला आपल्या अलाइट मोशन ॲपची गरज पडणार आहे। मी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं की हे ॲप तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर भेटणार आहे। तर सिम्पली हे ॲप तुम्हाला तिथून डाउनलोड करायचं आहे। ॲप डाउनलोड केल्यावर सिम्पली तुम्हाला या ॲपला ओपन करायचं आहे। तर या ॲपला ओपन केल्यावर तुम्हाला आपल्या वेबसाईटवरूनच बिटमार्क प्रीसेट आणि शेक इफेक्ट प्रीसेट अशा 2 प्रीसेट भेटतील। तर त्या प्रीसेट सगळ्यात अगोदर तुमच्या अलाइट मोशन ॲपमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत। तर सिम्पली ही पाहू शकता, ही सॉन्गची बीटमार्क प्रीसेट आणि शेक इफेक्ट अशा 2 प्रीसेट तुम्हाला इम्पोर्ट करायचे आहेत। मी ऑलरेडी केलेल्या होत्या। तर सिम्पली मी तुम्हाला ही सॉन्गची प्रीसेट ओपन करून दाखवतो। तर यामध्ये पाहू शकता, जे आपण व्हिडिओमध्ये सॉन्ग वापरणार आहात तर त्या सॉन्गचे कुठे कुठे बीट आहेत हे मी तुम्हाला मार्क केलेले आहेत, की जेणेकरून यामध्ये तुम्हाला फोटो ॲड करण्यास काहीच अडचण येणार नाही। तर सिम्पली तुम्हाला इथून काय करायचं आहे, बॅक यायचं आहे, आपली शेक इफेक्ट प्रीसेट ओपन करायची आहे। आणि यामध्ये जे तुम्हाला रेड ब्लॉक दिसत आहेत म्हणजे ते ग्रुप्स आहेत। तर त्यामध्ये थोडंसं वेगळं ॲनिमेशन आहे, तर ते सिम्पली तुम्हाला या लेयरच डायरेक्ट कॉपी करावं लागतात। यामध्ये कोणता इफेक्ट नसतो। तर सिम्पली या रेड लेयर तुम्हाला इथून दोन्ही कॉपी करायचे आहेत किंवा एक एक करू शकता। तर मी सिम्पली इथून दोन्ही लेयर सिलेक्ट करतो। सिम्पली या बटनवरती क्लिक करायचं आहे, तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, आणि कॉपी टू लेयर हे बटन क्लिक करायचं आहे। या दोन्ही लेयर कॉपी केल्यानंतर परत एकदा तुम्हाला आपला प्रोजेक्ट ओपन करायचा आहे आणि इथे येऊन ही लेयर सिम्पली पेस्ट करायचं आहे। तर पाहू शकता अशा प्रकारे ही लेयर आलेली आहे, पण पाहू शकता थोडीशी खाली जात आहे। तर सिम्पली मी परत एकदा एक बॅक घेतो आणि परत एकदा तुम्हाला दाखवतो। तर त्याआधी मित्रांनो, तुम्हाला इथे प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून एक फोटो ॲड करून घ्यायचा आहे। म्हणजे तुम्हाला बर्थडे गर्लचा फोटो इथे सिम्पली ॲड करायचा आहे आणि पहिल्या बीट मार्कपर्यंत एक्सपांड करायचा आहे। आणि यानंतर मी तुम्हाला दाखवतो की तो आपला इफेक्ट कसा काम करेल। तर पहिल्या तुम्हाला ती पहिली बीट मार्क आहे तिथे यायचं आहे आणि तिथे येऊन ही लेयर पेस्ट करायची आहे। तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, पहिल्या बीट मार्कवरती मी पेस्ट केलेलं आहे, तुम्हाला ते काळजीपूर्वक करायचं आहे। आणि आपली सेकंड जी लेयर आहे तर ती पाहू शकता, ती देखील थोडीशी खाली जाते, तर तुम्हाला पिंच करायचं आहे 2 बोटाने। तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता हे अशा प्रकारे, आणि वरती सरकवायचे। तर अशा प्रकारे मदत घ्यायची तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता। यानंतर तुम्हाला आपल्या सेकंड बीटमार्कवरती यायचं आहे आणि प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून गॅलरीमधून एक फोटो ॲड करायचा आहे। फोटो फुल स्क्रीन करायचा आहे आणि इथून तुम्हाला जिथपर्यंत आपली जी रेड ग्रुप संपत आहे सेकंड नंबरचा, तर त्या बीटमार्कवरती येऊन हा फोटो एक्सपॅन्ड करायचा आहे। या बटनवरती क्लिक करून आणि ड्रॅग करून त्या ग्रुपच्या खाली न्यायचा आहे, म्हणजे तो ग्रुप तुमच्या फोटोच्या वरती येईल। तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता काय अशाच प्रकारे। तर यानंतर सिम्पली तुम्हाला पाहू शकता अशा प्रकारचा हा इफेक्ट येत आहे। तर मित्रांनो, हे फोटो देखील कसे एडिट करायचे मी पुढे जाऊन तुम्हाला सांगणार आहे। तर सगळ्यात अगोदर आपण लेयर एक एक करून ॲड करूयात। यानंतर पहिली जी लेयर आहे म्हणजे सगळ्यात पहिली तुमची जी फोटोची लेयर आहे, तर ती फोटोची लेयर सिम्पली तुम्हाला इथून कॉपी करायची आहे। म्हणजे त्या लेअरमधला जो शेक इफेक्ट आहे तर तो अशा प्रकारे इथून तुम्हाला कॉपी करायचा आहे। तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, या बटनवरती क्लिक करून तुम्ही सर्व शेक इफेक्ट कॉपी करायचा आहे एकदम पहिल्या लेअरचा, आणि आपल्या व्हिडिओत येऊन तोच पहिल्या लेअरमध्ये शेक इफेक्ट पेस्ट करायचा आहे। आणि यानंतर या लेअरवरती क्लिक करायचं आहे आणि या लेअरची सिम्पली तुम्हाला ऑपेसिटी कमी करायचं आहे। तर पाहू शकता अशा प्रकारची ही लेअर आलेली आहे आणि याची ऑपेसिटी तुम्हाला 50% एवढी ठेवायची आहे। काय अशा प्रकारे, म्हणजे यावरती आपण जे टेक्स्ट ॲड करणार आहात तर ते आणखीन जास्त ब्राईट दिसतात। तर पाहू शकता अशा प्रकारे हे झालेलं आहे। यानंतर हा ग्रुप कसा एडिट करायचा, तुम्हाला ग्रुपवर क्लिक करायचं आहे
एडिट ग्रुप या बटनवर क्लिक करायचं आहे. परत एकदा आत एक लेअर भेटते, तर तुम्हाला कलर अँड फिल हे बटन इथं बघायला भेटतं. तर हे बटन तुम्हाला क्लिक करायचं आहे. 4थ्या नंबरच्या बटनवरती क्लिक करून तुम्ही तुमच्या गॅलरीमधून कोणत्याही स्क्वेअर साईज फक्त फोटोला तुम्ही रिप्लेस करू शकता. तुम्ही गॅलरीमधून क्रॉपही करू शकता, फक्त स्क्वेअर साईजचा फोटो ते चालतो. तर अशा प्रकारे तुम्हाला या हार्ट शेप PNGमध्ये आपली फोटो अशा प्रकारे ॲडजस्ट करायचे आहे. आणि इथून सिम्पली बॅक आल्यानंतर तर सिम्पली पाहू शकता अशा प्रकारची ही PNG तुम्हाला दिसेल. तर मी PNG थोडीशी रिप्लेस केली होती, तर थोडासा प्रॉब्लेम झाला होता त्यामुळे. तर पाहू शकता अशा प्रकारे सिम्पली तुम्ही ती PNG रिप्लेस करू शकता, म्हणजे तुमचा फोटो रिप्लेस करू शकता. यानंतर ही सेकंड ग्रुप कसा एडिट करायचा, तर सिम्पली त्याआधी मी तुम्हाला आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. तर त्यामध्ये जो इफेक्ट आहे तर तो सिम्पली इफेक्ट इथून तुम्हाला कॉपी करायचा आहे. कारण या इफेक्टमध्ये पाहू शकता ब्लॅक अँड व्हाईट इफेक्ट आहे, त्याच्यामुळे तो आपला ग्रुप कसा दिसत आहे ते आपल्याला लाईव्ह कळते. त्याच्यामुळे अगोदर आपण तो बॅकग्राऊंड फोटोचा शेक इफेक्ट इथे पेस्ट करूयात. तर सिम्पली आपण बॅकग्राऊंड फोटोमध्ये हा शेक इफेक्ट पेस्ट केल्यावर पाहू शकता हे बॅकग्राऊंड फोटो बरोबर थोडा वेळ पुढे जाऊन ब्लॅक अँड व्हाईट होतो. पाहू शकता अशा प्रकारे, म्हणजे हा ग्रुप एडिट करायला आपल्याला सोपं पडतो. तर या ग्रुपवरती क्लिक करायचं आहे, एडिट ग्रुपवरती क्लिक करायचं आहे. सगळ्यात खालून ज्या 2 लेअर आहे त्या 2 लेअरच आपल्याला एडिट करायचं आहे. तर कोणत्याही एका लेअरवरती क्लिक करायचं आहे, एडिट ग्रुप या बटनवरती क्लिक करायचं आहे, तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. आणि ती जी खालची लेअर आहे तिथे परत एकदा कलर अँड फिल या बटनवरती क्लिक करून सिम्पली गॅलरीमधून स्क्वेअरचा एजेस फक्त फोटो तुम्हाला इथे रिप्लेस करायचा आहे. स्क्वेअर साईज जर तुमची नसेल तर तुम्ही गॅलरीमधून सोप्या पद्धतीने 1:1 या रेशोनं फोटो क्रॉप करायचा आहे किंवा पिक्सलमधूनही करू शकता. तर अशाच प्रकारे तुम्हाला जर तुम्ही वरच्यातून केलं असेल तर दोन्ही लेअरमधून करायचं आहे, म्हणजे दोन्ही सेम लेअरमध्ये तेच सेम फोटो तुम्हाला रिप्लेस करायचे आहेत दोन्ही लेअरमध्ये. म्हणजे एक वेगळ्याच प्रकारचं ॲनिमेशन तिथे बनतं, म्हणजे फोटो स्लाईड होतानाचं एक ॲनिमेशन बनतं. तर सिम्पली पाहू शकता अशा प्रकारे दोन्ही आपण फोटो रिप्लेस केले. यानंतर पाहू शकता किती खास प्रकारचं मित्रांनो ॲनिमेशन आहे, एकदम न्यू कॉन्सेप्टचं ॲनिमेशन आहे मित्रांनो. याला बनवायला मित्रांनो मला खूप जास्त वेळ गेलेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला या व्हिडिओला 1 लाईक करायला 1 सेकंद देखील लागणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही या व्हिडिओला 1 लाईक नक्की करा. तर यानंतर जे पुढचे जे बीट मार्क आहेत ते नॉर्मल बीट मार्क आहे, ते तुम्हाला सिम्पली फोटो ॲड करायचे आहेत बर्थडे गर्लचे. एक करून 2 बीट मार्कच्या मध्यात ॲड करायचे आहे. बीट मार्कच्या पुढे जाऊन त्याचा नाही फोटो एक्स्ट्राचा पार्ट कट करायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला इथे 4 ते 5 मी बीट मार्क ॲड करण्यासाठी फोटो दिलेले आहे, तर ते फोटो सिम्पली तुम्हाला ॲड करायचे आहेत. तर पाहू शकता अशा प्रकारे आपण हे फोटो सर्व ॲड केलेले आहेत. बरोबर आपला सॉन्ग देखील ॲड झालेला आहे. यानंतर पाहू शकता स्टार्टिंगची जी आपली बर्थडेची PNG आहे तर ती इथे मिसिंग आहे. तर त्याआधी सिम्पली तुम्हाला आपली शेक इफेक्ट प्रीसेट ओपन करायची आहे. आणि यामध्ये जो मला पाहू शकता अशा प्रकारचा जो शेक इफेक्ट आहे सेकंड लास्टवाला, तर तो इथून तुम्हाला कॉपी करायचा आहे. हा जो आत्ता आपण फोटो ॲड केले लास्टला तर त्या फोटोमध्ये पेस्ट करायचा. तर हे 4 ते 5 फोटोमध्ये तो शेक इफेक्ट पेस्ट करायचा आहे, म्हणजे यानंतर आपण फक्त PNGचं करायचं झालं, यानंतर आपला व्हिडिओ पूर्ण होणार आहे. तरी त्यामुळे आपण हे सर्व शेक इफेक्ट एकदम कंप्लीट करून घेऊयात. पाहू शकता अशा प्रकारे हे सर्व शेक इफेक्ट आपण पेस्ट केलेले आहेत. यानंतर आपल्या व्हिडिओमधले सर्व शेक इफेक्ट एकदम रेडी झालेले आहेत आपल्याला व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी. आता फक्त आपल्याला PNG ॲड करायचं. स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. मी तुम्हाला डाउनलोड करण्यासाठी एक शॅडो PNG दिलेलं आहे अशा प्रकारची ब्लॅक कलरची. ही शेवटपर्यंत एक्सपांड करायची आहे. ही तुम्हाला गुगल ड्राईव्हच्या फोल्डरमध्ये भेटेल आपल्या वेबसाईटमध्ये. अशा प्रकारची ही PNG ॲड केल्यावर या PNGच्याच वरती तुम्हाला आपली बर्थडेची PNG ॲड करायची. तर हॅपी बर्थडे ही PNG अशा प्रकारे ॲड करायची आहे. आणि ही तुम्हाला पहिल्या बीट मार्कपर्यंतच एक्सपॅन्ड करायची आहे. काय अशा प्रकारे, कारण यामध्ये आपण एक शेक इफेक्ट अप्लाय करणार आहोत. तर यानंतर या PNGची एक डुप्लिकेट लेअर बनवायची आहे किंवा तीच PNG परत एकदा ॲड करायची आहे. आणि ज्या शेवटच्या लेअर होत्या ते 4 ते 5 ते तिथपर्यंत अशा प्रकारे ॲड करून खाली अशा प्रकारे सरकवायचे. तर पाहू शकता अशा प्रकारे ही PNG झालेली आहे. यानंतर या PNGमध्ये तुम्हाला शेक इफेक्ट अप्लाय करायचं आहे. आपली प्रेसेट ओपन करायचे आहे. आणि यामध्ये सगळ्यात शेवटला तुम्हाला या PNGचा शेक इफेक्ट मी दिलेला आहे. तर तो शेक इफेक्ट सिम्पली तुम्हाला इथून कॉपी करायचा आहे. हा शेक इफेक्ट कॉपी केल्यावर परत एकदा आपलं प्रोजेक्ट ओपन करायचं आहे. आपला प्रोजेक्ट ओपन केल्यावर या PNGला तुम्हाला हा शेक इफेक्ट सिम्पली पेस्ट करायचा आहे. आणि यानंतर मित्रांनो पाहू शकता आपला व्हिडिओ कसा दिसत आहे. तर सिम्पली पाहू शकता अशा प्रकारचा हा शेक इफेक्ट दिसणार आहे. तर पाहू शकता किती खास प्रकारचा हा शेक इफेक्ट दिसत आहे. यानंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. मी एक तुम्हाला ओव्हरले व्हिडिओ दिला आहे, तर तो ओव्हरले सिम्पली तुम्हाला इथे ॲड करायचा आहे. तर हा ओव्हरले ॲड केल्यावर अशा प्रकारचा काही हा ओव्हरले आहे तो तुम्हाला फुल स्क्रीन करायचा आहे. आणि थोडा जो ग्रीन पार्ट आहे तो थोडासा मोठा करायचा, म्हणजे हटून जाईल. ब्लेंडिंग इन ऑपोसिटीवरती जाऊन लायटरवरती जाऊन स्क्रीनवरती करायचा आहे, म्हणजे हा ओव्हरले सक्सेसफुली ब्लेंड होईल. तर पाहू शकता मित्रांनो किती जबरदस्त असा हा व्हिडिओ झालेला आहे. यानंतर हा व्हिडिओ तुम्हाला तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी एक्सपोर्ट या बटनावरती क्लिक करून हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मोबाईलच्या गॅलरीमध्ये अगदी सोप्या पद्धतीने सेव्ह करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ जरा देखील आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला 1 लाईक नक्की करा. भेटूया एका न्यू व्हिडिओमध्ये. तोपर्यंत
जय महाराष्ट्र.